असं करूया असं करूया. आता वाटतं वागुटी वाटली आणि तुमच्या बसून काहीतरी घेऊन गवडून घेऊन अशी पडतली आणि ते मुलाने तू काय झाला ठावाचा ह्याचो बापूस ना बापाशी भकरून टाकल्या ह्या नगरला बापाशी बोल जातं मायरा तू काय वाजूचा सोडूचा ना अर्धा सोडू होय मागो बापाईचा आणि मी ह्यांका कोमो खाऊचो कोमो होय मा चला जाऊया आम्ही जातो हा पण माझं एक महत्वाचं काम आहे, तर एक काम करेल का मला? तुमची कामा करून आम काय नाही अरे काय आम्ही दोघं आधी आळशी आणि तू तुझ्या गावलो असतो काय विचारू आळशी लोकांना कामा काही सांगतो अहो मी एका संकटात आहे, जरा लहानस काम आहे. संकटात आज मी आपण असाय पण तरी सुद्धा ह्या